या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती। हरे कृष्ण। मी श्याम रसिक दास आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातर्फे आपल्याकडे घेऊन येतोय गीत गोविंद वार्ता गीतेची। गेल्या एपिसोडमध्ये आपण बघितलेलं कसं अर्जुनाने 5 कारण हळूहळू आपण बघणार ती कारणं। पहिलं कारण आपण बघितलं कंपॅशन, करुणा, की अर्जुनाला ते राज्य नको आहे, ते सुख नको आहे, ते जमीन नको आहे, ते सिंहासन नको आहे जे आपल्याच लोकांना मारून येईल। हा होता श्लोक क्रमांक 31 पहिल्या अध्यायाचा। आज आपण श्लोक क्रमांक 32, 33, 34 आणि 35 यांच्यावर चर्चा करू, जिकडे आपल्याला दुसरं आणि पहिलं आणि दुसरं कारण दोन्ही बघायला मिळतात। अर्जुन म्हणतात की मला हे युद्ध नाही करायचं आहे। सो आपण बघितलेलं पहिलं कारण काय होतं, सी कंपॅशन। आता आपण बघू दुसरं कारण, ई एन्जॉयमेंट। सो येणाऱ्या 4 श्लोकांमध्ये कंपॅशन, करुणा आणि एन्जॉयमेंट किंवा भोग ह्या दोन्हीबद्दल अर्जुनांचं काय मत आहे। श्लोक क्रमांक 32 ते 35। किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगः सुखानि च त इमेव स्थिता युद्धे प्राणान् त्यक्त्वा धनानि च आचार्याः पितरः पुत्रा तथैव च पितामहाः मातुलः श्वशुरः पौत्राः श्यालः सम्बन्धिनस्तथा एतान् हन्तुमिच्छामि नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतुः किं न मही कृते निहत्य धार्तृ राष्ट्रान्नः का प्रीती स्यात् जनार्दन। हे गोविंद, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची वा जीविताची देखील इच्छा करावी, तेच जर आता या रणांगणावर युद्ध करिता सज्ज झाले आहेत, तर मग आम्हाला त्या सर्वांचा काय लाभ आहे। हे मधुसूदन, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा आणि संपत्तीचा त्याग करण्यास सिद्ध असून माझ्या समोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांनी मला मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी। हे जनार्दना, पृथ्वीच काय तर 3ही लोकांच्या राज्याच्या विनिमयातही मी त्यांच्याशी लढणार नाही। धृतराष्ट्रांच्या पुत्रांना मारून आम्हाला कोणता आनंद मिळणार आहे। सो आपण बघतो इकडे की अर्जुन 2 गोष्टींबद्दल बोलतात। एक तर एन्जॉयमेंट, किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा। हा असा भोग घेऊन काय फायदा आहे। येषाम अर्थे कांक्षितम, ज्यांच्यासाठी आपण हा भोग घेतला। कधीही व्यक्ती एकटा एन्जॉय करू शकत नाही। ह्युमन आर सोशल स्पीशीज। आपण नेहमी एका समाजामध्ये राहतो, समाजामध्ये वावरतो। तर या समाजामध्ये वावरण्याची जी कला आहे, अर्जुन म्हणतात मी सगळं माझ्यासाठी घेऊन टाकलं, माझ्या समाजालाच नष्ट केलं, मग काय फायदा। सो येषाम अर्थे कांक्षितम नः, मला राज्य कशासाठी पाहिजे, त्याचे सुखसोयी, त्याचा आराम मला माझ्या लोकांबरोबर शेअर करायला पाहिजे। मग ज्यांच्यासाठी मला हे राज्य पाहिजे तेच जर माझे ऑपोजिट उभे आहेत, काय उपयोग आहे फाईट करून। राज्यम भोगाः सुखानि च, हे राज्य, हे भोग, हे सुख, हे काय कामाचं। सो वी सी द फर्स्ट 2 reasons intertwining in Arjuna's reasoning. सो जिकडे मला स्वतःला ज्यांच्याबरोबर गोष्टी शेअर करायच्या आहेत त्या शेअर करण्यासाठी गोष्टीच मिळत नाही आहेत,
अँड व्हॉट इज द पॉइंट ऑफ डुईंग थिंग्स. सो इकडे अर्जुनची करुणा पण आली आणि त्याला भोग नाही घ्यायचा आहे या सगळ्या राज्याचा, हे पण आलं. येस. सो ते इमेव स्थिता युद्धे प्राणान् त्यक्त्वा धनानि च. ते सगळे आपला प्राण, आपलं धन, सगळं काही पणाला लावून आलेले आहेत. कारण ज्यावेळी अल्टिमेटली ज्यावेळी एक क्षत्रिय युद्ध करतो, त्याला माहीत नसतं तो संध्याकाळी जीवित राहणार की नाही. तो मेला तर मग त्याच्या राज्याचा काय उपयोग आहे? त्याच्यासाठी तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. जो कोणी मेला त्याच्या बँक बॅलन्सचा त्याच्यासाठी काय उपयोग आहे का? नो. इवन टाटा, बिर्ला, अंबानीज वोंट बी एबल टू कॅरी देअर बँक बॅलन्स आफ्टर देअर डिमाइस. येस, ते इकडेच राहणार आहे. सो ते सगळं पणाला लावून इकडे आलेत माझ्यासाठी, माझ्या बरोबर युद्ध करायसाठी. काय उपयोग आहे अशा युद्धाचा? कोण आहेत ते? माझेच आचार्य, माझेच पितर, माझेच पुत्र, माझेच आजे, माझेच मामा, माझेच सासरे, सगळे तिकडेच आहेत. अर्जुन म्हणतात एतान न हंतुम इच्छामी. मला त्यांना मारायचं नाहीये. कसं घनतोपी मधुसूदन, मी स्वतः मेलो तरी चालेल. त्यांची जरी इच्छा मला मारायची असेल, त्यांनी मला मारू दे. मला त्यांना मारण्याची काही इच्छा नाही. अपि त्रैलोक्य राज्यस्य हेतो किम न मही कृते. तुम्ही मही किंवा या पृथ्वीची गोष्ट करताय हे मधुसूदन. मी तर म्हणतो त्रैलोक्य राज्य, स्वर्ग, मर्त्य आणि नारकीय, या तिन्ही लोकांचं राज्य मिळालं तरी मी आपल्या लोकांना मारणार नाही. निहत्य धार्त्र राष्ट्रान नह का प्रीती स्यात् जनार्दन. मी आपले सगळे जे आयुध आहेत सोडून टाकतो. त्यांना येऊन मला मारू दे, पण मी त्यांच्याबरोबर युद्ध करणार नाही. सो वी सी अर्जुनाची जी इच्छा आहे, अर्जुनास थॉट प्रोसेस. यू सी एव्हरीवन ॲक्ट्स अकॉर्डिंग टू देअर थॉट प्रोसेसेस. बिना विचारांचे कुठलीही कृती होत नाही. कृती आहे अर्थात त्याच्या पाठीचे विचार नक्कीच असणार. मग ज्यावेळी अर्जुन असे विचार करत आहेत, विचार करा त्यांची जी विचारसरणी आहे ही केवढी पवित्र आहे, केवढी सुंदर आहे. दुसऱ्यांना आहत करण्याची, दुसऱ्यांना त्रास देण्याची मेंटॅलिटी अजिबात नाही आहे. आणि याच्याच विपरीत आपण आज बघतो कलियुगामध्ये निष्कारण लोक एक दुसऱ्याला का त्रास देत असतात. कली अर्थात दोन गोष्टी, कलह आणि छल. कलह मीन्स माझं तुमचं कधीच मिळणार नाही. फॉर स्मॉल फार थिंग्स वी विल फाईट अँड विल हॅव डिसअग्रीमेंट्स. दॅट इज कॉल्ड कलह. आणि छल म्हणजे मी आहे कोणतरी वेगळाच पण मी दाखवतो कोणतरी वेगळाच. सो छल किंवा छळ मीन्स हिपोक्रेसी. सो जे मी नाही आहे ते मी दाखवतो. आणि कलह मीन्स डिसेंट. डिसेंट मीन्स माझं तुझं पटत नाही. सो कलियुग अर्थात कोणाचं कोणाशी पटत नाही. आणि कलियुग म्हणजे प्रत्येक छोट्या प्रोवोकेशनसाठी प्रत्येक जण तयार असतं. आणि याच्याच विपरीत आपण बघतोय अर्जुन, ज्यांच्याकडे प्रत्येक आधार आहे. ही इज कम्प्लिटली जस्टिफाईड टू फाईट. बालपणापासून त्यांना त्यांचं राज्य दिलं गेलेलं नाही आहे. मोठे झाल्यानंतर त्यांच्यावर वनवास थोपण्यात आला. त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीला निर्वस्त्र करण्यात आलं. वनवासाच्या नंतरच्या अज्ञातवासामध्ये त्यांचं भांड फोडण्याचे प्रयत्न केले गेले. काही नाही तरी आत्ता होणाऱ्या बॅटलफील्डमध्ये पण, आता होणाऱ्या युद्धामध्ये पण सगळेजण म्हणतात आम्ही तुम्हाला समाप्त करणारच करणार. एवढं सगळं असूनही अर्जुन म्हणतात नाही, मला युद्ध नाही करायचं. सो वी सी द काइंड ऑफ मेंटॅलिटी, द काइंड ऑफ कंपॅशन, द काइंड ऑफ करेज आणि ती सहनशीलता जी पहिलेच्या लोकांमध्ये होती. किंवा स्पेसिफिकली आपण अर्जुनाचंच उदाहरण घेतलं तर अर्जुनामध्ये ही जे गुण आहेत हे
जी कर्तव्यनिष्ठता आहे, ही सहनशीलता आहे, दिस इज व्हॉट मेक्स अ पर्सन ग्रेट. अ पर्सन इज मेड ग्रेट not because of the things that he or she possesses. A person is great because of the character that he or she possesses. कॅरेक्टर चांगलं आहे, चरित्र चांगलं आहे, व्यक्ती महान आहे. बट इन टुडेज डे अँड एज चरित्र, कॅरेक्टर, स्वभाव हे सगळं पाठी गेलंय. रोकडा बोलो. सो काय ते बाप से बडा रुपैया. सो हे आज झालेलं आहे. सो वी सी द काइंड ऑफ कॅरेक्टर विथ विच अर्जुना हॅज कम अप. आणि अर्जुना इज स्टील माइल्ड. आपण जर युधिष्ठिरांबद्दल ऐकलं, युधिष्ठिर इज इवन मोर हिअर. ह्याच्यापेक्षा खूप जास्ती प्रेमळ युधिष्ठिर आहेत. सो अशा लोकांबरोबर सुद्धा दुर्योधनाला युद्ध करायचं आहे. त्यांना सुईचं टोक उभे राहील एवढी सुद्धा जमीन द्यायची नाही आहे. म्हणजे विचार करा दुर्योधन केवढा दृष्टबुद्धी होता. सो अर्जुन म्हणतात की तिन्ही लोकांचं राज्य दिलं तरी मला हे नको आहे. मला आपली लोक आपल्या बरोबर पाहिजेत. मला आरामात राहायचं आहे. येस. पुढच्या वेळेपासून आपण बघू कसं हे तिसरं जे कारण आहे ते पुढे येतं की हॅव्हिंग सिनफुल रिॲक्शन्स. अर्जुन म्हणतात मी आपल्या लोकांनाच मारलं तर मला पाप मिळणार. आमच्याबरोबर राहा. आत्तापर्यंत आपण 2 कारणं बघितलेत अर्जुन का युद्ध करू इच्छित नाही आहेत. कंपॅशन आणि एन्जॉयमेंट. करुणा आणि भोग. याच्या पुढे नेक्स्ट एपिसोड आपण नेक्स्ट कारण बघणार आहे पाप और फियर ऑफ सिनफुल रिॲक्शन्स. आमच्याबरोबर इकडे राहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी श्याम रसिक दास आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनतर्फे आपल्याकडे घेऊन येत आहे गीत गोविंद, वार्ता गीतेची. डू स्टे विथ अस. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.